नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर विजया गायकवाड, असिस्टंट प्रोफेसर यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा, विषय भूगोल। मी आज आपल्या समोर भाग 3 भूगोल विषयातील पेपर क्रमांक 8 नागरी भूगोल या पेपरच्या अभ्यासक्रमाची थोडक्यात ओळख करून देणार आहे। या सेमिस्टरमध्ये म्हणजेच 5व्या सेमिस्टरमध्ये एकूण 5 पेपरचा भूगोलाच्या 5 पेपरचा तुम्ही अभ्यास करणार आहात आणि 6वा पेपर हा तुमचा कंपल्सरी इंग्लिशचा असेल। याच्यामध्ये भूगोल पेपर क्रमांक 7, 8 आणि 9 हे तुमचे थेअरीचे पेपर असतील, तर प्रॅक्टिकल पेपर क्रमांक 1 आणि प्रॅक्टिकल पेपर क्रमांक 2 हे तुमचे प्रॅक्टिकलचे पेपर असतील। यामध्ये मी तुम्हाला या वर्षी भूगोल पेपर क्रमांक 8 नागरी भूगोल हा पेपर शिकविणार आहे। पण या पेपरची थोडक्यात ओळख मी तुम्हाला करून देत आहे। या सेमिस्टरमध्ये जो तुम्ही नागरी भूगोल हा विषय अभ्यासणार आहात किंवा हा पेपर अभ्यासणार आहात, या पेपरमध्ये एकूण 4 घटकांचा तुम्ही अभ्यास करणार आहात। म्हणजे एकूण 4 प्रकरणांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहात। त्यामध्ये पहिलं प्रकरण आहे नागरी भूगोलाची ओळख। नागरी भूगोल ही मानवी भूगोलाची एक प्रमुख शाखा आहे आणि ही शाखा ही अलीकडच्या काळामध्ये म्हणजेच 1960च्या दरम्यान या शाखेची उत्पत्ती झालेली आहे। मग या शाखेचा अभ्यास करताना आपण त्याची थोडक्यात ओळख करून घेणार आहोत। यामध्ये एकूण पहिल्या प्रकरणामध्ये एकूण 4 उपघटकांचा अभ्यास करणार आहात। त्यातला पहिला उपघटक आहे तो आहे नागरी भूगोलाची व्याख्या। म्हणजे नागरी भूगोल म्हणजे काय? नागरी भूगोलाच्या ज्या वेगवेगळ्या भूगोल तज्ञांनी सांगितलेल्या व्याख्या आहेत त्यांचा आपण अभ्यास या ठिकाणी करणार आहोत। त्यानंतर त्यातला दुसरा उपघटक आहे तो आहे नेचर ऑफ अर्बन जिओग्राफी, म्हणजेच नागरी भूगोलाचे अभ्यासाचे स्वरूप। आता भूगोलाची शाखा किंवा भूगोल हा विषय अतिशय व्यापक आहे। म्हणजे जशी पृथ्वीची उत्पत्ती झाली किंवा जशी मानवाची उत्पत्ती झाली तेव्हापासून भूगोलाचा अभ्यास हा केला जात होता। म्हणजे ज्या वेळेस मानवाला लिहिता वाचता येत नव्हते त्यावेळेस सुद्धा नकाशे काढले जात होते। म्हणजे याच्यावरूनच आपल्या लक्षात येते की भूगोलाचा अभ्यास हा फार प्राचीन काळापासून केला जात आहे आणि म्हणूनच तेव्हापासून ते आतापर्यंत ह्या भूगोलाच्या अभ्यासाचं स्वरूप हे सातत्याने बदलत गेलेलं आहे आणि त्या स्वरूपाचाच अभ्यास आपण ह्या नागरी भूगोलाच्या अभ्यासाच्या स्वरूपामध्ये करणार आहोत। त्यानंतर तिसरा यातला आपला उपघटक आहे तो आहे स्कोप ऑफ अर्बन जिओग्राफी, म्हणजेच नागरी भूगोलाची व्याप्ती। आता व्याप्ती म्हणजे काय तर त्या विषयाची अभ्यास पद्धती, म्हणजेच या शाखेमध्ये आपण कोणत्या घटकांचा अभ्यास करणार आहोत ही झाली त्या विषयाची व्याप्ती। मग आता ज्या वेळेस आपण नगरांचा शहरांचा अभ्यास करतो त्यावेळेस आपण त्यांच्या उगमापासून ते आज त्यांचा किती विकास झालेला आहे, त्यांचा आकार कसा आहे, त्यांची रचना कशी आहे, त्यांचं कार्य कोणतं आहे, त्यांची लोकसंख्या किती आहे किंवा त्या ठिकाणी असणारे त्यांचे उद्योगधंदे असतील, त्यांच्या आज असणाऱ्या समस्या असतील, त्या समस्यांवर आपल्याला कोणते उपाय योजता येतील, या सगळ्या घटकांचा आपण या ठिकाणी अभ्यास करतो। म्हणजेच ही काय झाली नागरी भूगोलाच्या अभ्यासाची व्याप्ती। आणि यातला शेवटचा आणि चौथा उपघटक आहे तो आहे नागरी भूगोलाच्या अभ्यासाचे दृष्टिकोन। आता नागरी भूगोलाच्या अभ्यासाचे दृष्टिकोन हे सुद्धा कालानुरूप सातत्याने बदलत गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वाढ होत गेलेली आहे। हे दृष्टिकोन आपण ह्या चौथ्या उपघटकामध्ये अभ्यासणार आहोत। त्यानंतर आपलं दुसरं प्रकरण आहे ते आहे अर्बनायझेशन अँड अर्बन फंक्शन्स, म्हणजे नागरीकरण आणि नगरांची कार्य। आता याच्यामध्ये सुद्धा आपण एकूण 4 उपघटकांचा अभ्यास करणार आहोत। पहिला उपघटक आहे तो आहे कन्सेप्ट ऑफ अर्बनायझेशन, म्हणजेच नागरीकरणाची संकल्पना। नागरीकरण
म्हणजे काय, नागरीकरणाची प्रक्रिया म्हणजे काय, नागरीकरणाच्या व्याख्या या घटकामध्ये आपण अभ्यासणार आहोत. मग वेगवेगळ्या भूगोल तज्ज्ञांनी वेगवेगळ्या नागरीकरणाच्या व्याख्या आणि नागरीकरणाच्या प्रक्रियेच्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नागरीकरण म्हणजे थोडक्यात काय आपल्याला सांगता येईल तर यामध्ये एखाद्या ठिकाणाचं, ग्रामीण ठिकाणाचं नगरामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे नागरीकरण. किंवा एखाद्या ठिकाणी जर प्राथमिक उद्योगधंदे असतील तर त्या प्राथमिक उद्योगधंद्यांचं द्वितीय आणि तृतीय स्वरूपामध्ये रूपांतर होण्याची क्रिया म्हणजेच नागरीकरण. अशा वेगवेगळ्या भूगोल तज्ज्ञांनी त्याच्या वेगवेगळ्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. या व्याख्यांचा अभ्यास आपण या पहिल्या उपघटकामध्ये करणार आहोत. दुसरा आहे तो आहे फॅक्टर्स ऑफ अर्बनायझेशन म्हणजेच नागरीकरणाचे घटक. आता एखाद्या ठिकाणाला शहर म्हणून प्राप्त होण्यासाठी किंवा एखादं ठिकाण हे एकदम शहर म्हणून ओळखलं जात नाही किंवा एखाद्या ठिकाणाची एकदम शहरामध्ये निर्मिती होत नाही तर उगमापासून त्याची हळूहळू प्रगती होत असते. म्हणजे जसं की मानवाच्या वेगवेगळ्या अवस्था असतात. मग बाल्यावस्था असेल, कुमारावस्था असेल, युवावस्था असेल, प्रौढावस्था असेल, वृद्धावस्था असतील, अशा वेगवेगळ्या जशा मानवाच्या अवस्था आहेत तशा नगरांच्या किंवा शहरांच्या सुद्धा वेगवेगळ्या अवस्था असतात. आणि ह्या सगळ्या किंवा एखाद्या नगराला, एखाद्या ठिकाणाला नगर म्हणून ज्यावेळेस आपण ओळखतो त्यावेळेस त्या ठिकाणी किंवा त्या नगराची जेव्हा प्रगती होते त्यावेळेस त्या ठिकाणी काही घटक कारणीभूत असतात. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती असेलच तर त्या ठिकाणी असेल तरच मानव त्या ठिकाणी वसाहती करून राहतो आणि वसाहतीचं हळूहळू रूपांतर शहरामध्ये, नगरामध्ये होत जातं. म्हणजे ह्या नगरांच्या किंवा शहरांच्या विकासासाठी कोणकोणते घटक कारणीभूत आहेत त्या घटकांचा मग एकतर 2 घटक कारणीभूत असतात. एक म्हणजे नैसर्गिक घटक आणि दुसरे आहेत ते आहेत मानवनिर्मित घटक. मग या घटकांमुळेच नगरांची, शहरांची वाढ होत असते, त्यांचा विकास होत असतो. हे घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर तिसरा उपघटक आहे तो आहे ट्रेंड्स ऑफ अर्बनायझेशन इन वर्ल्ड म्हणजेच जगातील नागरीकरणाचा कल. मग आपण जर नागरीकरणाचा जागतिक कल पाहिला तर 19व्या शतकामध्ये जगामध्ये नगरे किंवा शहरे यांची संख्या किती होती, त्यांची लोकसंख्या किती होती आणि आत्ता सद्यस्थितीला जगामध्ये नगरे आणि शहरे यांची संख्या किती आहे, त्यांची लोकसंख्या किती आहे, हा कल आपण नागरीकरणाचा या घटकामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर त्यातला चौथा उपघटक आहे तो आहे फंक्शनल क्लासिफिकेशन ऑफ टाउन सिटीज म्हणजे नगरांचे, शहरांचे कार्यात्मक वर्गीकरण. आता नगरांचे, शहरांचे कार्यात्मक वर्गीकरण म्हणजे काय तर प्रत्येक नगरांचं, शहरांचं कार्य हे वेगवेगळं असतं आणि बरेचदा त्या नगरांच्या, शहराच्या कार्यावरून त्या शहराला ओळखलं जातं. म्हणजेच आता सपोज आपण उदाहरण पुण्याचे घेऊ. आता पुण्यामध्ये जर जनरली आपण पाहिलं तर कशाचा विकास जास्त झालेला आहे, शिक्षणाचा विकास जास्त झालेला आहे. म्हणजे शैक्षणिक शहर म्हणून आपण पुण्याला ओळखतो. ठीक आहे. किंवा आता मुंबईचं उदाहरण घ्या. मग मुंबईमध्ये आज जर आपण पाहिलं तर अनेक प्रकारचे उद्योगधंदे आहेत. म्हणजे सगळ्या प्रकारचे लहान मोठे उद्योगधंदे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग मुंबईला आपण काय म्हणतो की औद्योगिक शहर. म्हणजे अशा पद्धतीने त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या कार्यावरून त्या शहरांना ओळखलं जातं. ते झालं नगरांचं, शहरांचं कार्यात्मक वर्गीकरण. मग शैक्षणिक शहर असेल, औद्योगिक शहर असेल, प्रशासकीय शहर असेल, लष्करी शहर असेल किंवा त्या ठिकाणी असणारं सांस्कृतिक शहर असेल, असे वेगवेगळे नगरांचे, शहरांचे वर्गीकरण केलेले असते. हे आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपलं तिसरं प्रकरण आहे ते आहे साईट अँड सिच्युएशन म्हणजे नगरांचे स्थान आणि स्थिती. याच्यामध्ये एकूण 2 उपघटक आपण पाहणार आहोत. ते आहे नगरांचं स्थान आणि नगरांची स्थिती. आता नगरांचं स्थान म्हणजे काय तर प्रत्यक्ष ज्या भूभागावर ते नगर किंवा शहर वसलेलं आहे तो भूभाग म्हणजे त्या नगरांचं स्थान. मग आता याच्यामध्ये नगरांचा पहिला उपघटक आपण पाहणार आहोत की नगरांचं स्थान. मग याच्यामध्ये त्याचं सिग्निफिकन्स आणि क्लासिफिकन्स म्हणजे क्लासिफिकेशन म्हणजे नगरांची
महत्त्व आणि नगरांच्या स्थानाचं वर्गीकरण आपण पाहणार आहोत. आणि दुसरा त्यातला घटक आहे तो म्हणजे सिच्युएशन, म्हणजेच नगरांची स्थिती. नगरांची स्थिती म्हणजे काय, तर नगरांची असणारी भौगोलिक किंवा प्राकृतिक परिस्थिती. म्हणजे आता आपण म्हणतो काही शहरे ही पर्वतीय प्रदेशामध्ये वसलेली आहे, जी उदाहरणार्थ जी थंड हवेची ठिकाणं असतील. आता यामध्ये माउंट अबूचं उदाहरण घ्या किंवा उत्तर भारतामध्ये असणारे कुलू मनाली ही शहरे घ्या. ही कुठे आहेत, जास्त उंचीवर म्हणजे पर्वतावर वसलेली शहरे आहेत. ठीक आहे, म्हणजे ह्या शहरांची स्थिती आपण काय सांगू शकतो की पर्वतीय प्रदेशामध्ये असणारी शहरे, म्हणजे पर्वतीय प्रदेशामध्ये असणारी शहरे किंवा काही शहरे मैदानी प्रदेशामध्ये. मग आता उत्तर प्रदेशमधील कानपूर शहर घ्या. मग आता ह्या शहरांची प्रगती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. मग हे शहर हे कसं आहे की मैदानी प्रदेशामध्ये निर्माण झालेलं शहर आहे. मग काही शहरं पठारी प्रदेशामध्ये निर्माण झालेली असतात, काही शहरं ही समुद्र किनाऱ्यालगतच्या प्रदेशामध्ये निर्माण झालेली असतात. म्हणजे ही काय झाली, त्या शहरांची स्थिती झाली. म्हणजे स्थिती म्हणजे काय, तर ते शहर ज्या भागामध्ये वसलेलं आहे त्याच्या आजूबाजूची परिस्थिती, त्याला नगरांची स्थिती असं म्हटलं जातं. आणि नगरांची स्थिती आणि त्याचं महत्त्व व त्याचं वर्गीकरण हे आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपलं पुढचं आणि शेवटचं प्रकरण आहे ते आहे अर्बन मॉर्फोलॉजी, अर्बन प्रॉब्लेम्स अँड अर्बन प्लॅनिंग. म्हणजे नगर संरचना, नगरांच्या समस्या आणि नगर नियोजन. याच्यामध्ये एकूण आपण 7 उपघटकांचा अभ्यास करणार आहोत. त्यातला पहिला आहे डेव्हलपमेंट ऑफ टाउन स्ट्रक्चर थिओरीज, म्हणजेच नगर रचनेचा विकासाचा सिद्धांत. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की नगराचा विकास किंवा शहरांचा विकास हा एकदम होत नाही. मग हळूहळू सुरुवातीला एखाद्या ज्या ठिकाणी मानवाला अनुकूल परिस्थिती असते, मग तिथे पाण्याची उपलब्धता असेल, तिथे सुपीक जमीन असेल, अशा ठिकाणी काय करतो मानव वसाहती निर्माण करून राहतो. मग हळूहळू जर ती प्राकृतिक परिस्थिती जास्तच अनुकूल असेल तर त्या ठिकाणी त्याचा विकास विस्तार होत जातो आणि मग त्याचं रूपांतर हळूहळू नगरामध्ये किंवा शहरामध्ये होत असतं. मग ही झाली नगराची रचना किंवा संरचना. मग आता यामध्ये ज्यावेळेस आपण ह्या नगर रचनेचा विकासाचा सिद्धांत आपण पाहतो, त्यावेळेस आपण या ठिकाणी 3 सिद्धांताचा अभ्यास करणार आहोत. त्यातला पहिला सिद्धांत आहे तो आहे कॉन्सेंट्रिक झोन थिओरी, म्हणजेच केंद्रीय सकटिबंध सिद्धांत. सकटिबंध केंद्रीय सिद्धांत हा सिद्धांत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा सिद्धांत आहे द सेक्टर थिअरी आणि तिसरा सिद्धांत आहे द मल्टी न्यूक्लियर थिअरी. ह्या 3 सिद्धांताचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. त्यानंतर दुसरी संकल्पना आहे किंवा दुसरा उपघटक आहे तो आहे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट, म्हणजेच मध्यवर्ती व्यापारी केंद्र. आता मध्यवर्ती व्यापारी केंद्र ही तसं पाहिलं तर अमेरिकेची संकल्पना आहे, परंतु जनरली प्रत्येक शहरामध्ये सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजे CBD असते. म्हणजे शहराचा मध्यवर्ती भाग हा जनरली व्यापारी केंद्र म्हणून ओळखला जातो की जेणेकरून त्या ठिकाणी सर्व प्रकारची दुकानं असतील, शॉप्स असतील, कार्यालय असतील यांचा त्या ठिकाणी समावेश असतो. त्याला CBD असं म्हटलं जातं. म्हणजे तो शहराचा मुख्य गाभा असतो थोडक्यात. त्यानंतर त्यातला पुढचा आणि तिसरा घटक आहे तो आहे रेसिडेन्शियल अँड मॅन्युफॅक्चरिंग एरियाज इन द सिटी, म्हणजे शहरामधलं निवासी आणि औद्योगिक क्षेत्र. शहरामधील निवासी आणि औद्योगिक क्षेत्र म्हणजे शहरामध्ये 2 प्रमुख क्षेत्र असतात. एक निवासी क्षेत्र जे फक्त निवासासाठीच असतं आणि दुसरं क्षेत्र आहे ते आहे औद्योगिक क्षेत्र, ज्या ठिकाणी अनेक लहान मोठ्या प्रकारचे सर्व प्रकारचे उद्योगधंदे त्या ठिकाणी केंद्रित झालेले असतात. त्यानंतर पुढचा घटक आहे तो आहे रुरल अर्बन फ्रिंज, म्हणजेच ग्रामीण नागरी सीमा प्रदेश. ग्रामीण नागरी सीमा म्हणजे असा प्रदेश की ज्या ठिकाणी ग्रामीण एरिया संपतो
किंवा ग्रामीण भाग संपतो आणि त्या ठिकाणाहून नागरी भागाला सुरुवात होते. म्हणजे तो दोन्हींचा थोडक्यात मध्यबिंदू असल्यासारखा असतो. आता त्या भागाची प्रगती किती होते, कशी होते, हे आपण प्रत्यक्ष तो घटक अभ्यासताना पाहणार आहोत. त्यानंतर पुढचा 5वा उपघटक त्यातला आहे तो आहे अर्बन प्रॉब्लेम्स म्हणजे नागरी समस्या. मग आज आपण पाहतो की शहरांच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक शैक्षणिक समस्येपासून असू द्यात, आरोग्याची समस्या असू द्यात, स्वच्छतेची समस्या असू द्यात, बेरोजगारीच्या समस्या असू द्यात, अशा प्रकारच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. या सर्व समस्यांचा अभ्यास आपण या उपघटकामध्ये करणार आहोत. त्यानंतर त्यातला पुढचा उपघटक आहे तो आहे सोल्युशन ऑफ अर्बन प्रॉब्लेम्स म्हणजे ह्या नागरी समस्यांवर उपाय. मग आता ह्या नागरी समस्यांवर आपल्याला काय उपाययोजना येतील याचा अभ्यास आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि यातला शेवटचा उपघटक आहे तो आहे अर्बन प्लॅनिंग म्हणजेच नगर रचना. इम्पॉर्टन्स ऑफ प्लॅनिंग म्हणजे नगर नियोजनाचे महत्त्व. आता ज्या वेळेस आपण आता सपोज उदाहरण आपण आपल्या घराचंच घेऊ. आपण घर बांधताना इंजिनियरकडे जातो, त्यानुसार आपण त्याच्याकडून आराखडा ठरवून घेतो, प्लॅनिंग करून घेतो आणि त्या प्लॅनप्रमाणे आपण घर बांधतो. मग घर बांधत असताना आपल्या डोक्यात काय प्लॅन असतो की घरामध्ये एकतर सगळ्या प्रकारच्या सुखसोयी असावेत. म्हणजे वॉशरूम असावं, टॉयलेट असावं किंवा त्या ठिकाणी बेडरूम असावं, त्याबरोबरच त्या ठिकाणी किचन असावं, देवघर असावं, त्या ठिकाणी पोर्च असावं, पुढं अंगण असावं की जेणेकरून आपल्याला थोडीशी परसबाग करता येईल किंवा व्हेंटिलेशनसाठी आपण खिडक्या मोठ्या आकाराच्या ठेवण्याचा प्रयत्न करतो किंवा पार्किंगसाठी आपण जागा ठेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे सगळं काय झालं, आपल्या घराचं नियोजन झालं किंवा प्लॅन झालं. मग त्या पद्धतीनेच नगरांचं सुद्धा नियोजन करणं ही काळाची गरज आहे. मग आपण पूर्वी पाहतो की पूर्वीची जी शहरं आहेत ती किती अवाढव्य प्रमाणामध्ये वाढलेली आहेत, त्यांचा विस्तार प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्यामुळं आज आपल्याला शहरात जायचं म्हटलं तरी इतकी प्रचंड गर्दी, जरी आपल्याला 5 किलोमीटरचं अंतर गाडीत बसून पार करायचं असेल तरी आपल्याला त्यासाठी 1 तास वेळ द्यावा लागतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झाल्या तर हे नगरांची किंवा शहरांची जी निर्मिती आहे ती विना नियोजना किंवा नियोजन न करता झालेली आहेत. आणि म्हणूनच ह्या सगळ्या जर गोष्टी टाळायच्या असतील तर त्यासाठी नगर नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच ह्या शेवटच्या घटकामध्ये आपण नगर नियोजनाचं महत्त्व आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर यानंतर आपण डायरेक्ट पहिल्या प्रकरणाला आपल्या सुरुवात करणार